Welcome dear students. Students, today we are going to learn subject English, page number 51, chapter 2.5, Rain, Rain. Rain means paus. RAIN. Rain means पाऊस. तर पहा स्टुडंट्स, आता रेनी सीझन सुरू आहे. रेनी सीझन मीन्स पावसाळा ऋतू. रेनी मीन्स पावसाळा, सीझन मीन्स ऋतू. सध्या पावसाळा ऋतू सुरू आहे. बघा, पाऊस सुरू असतो ना, त्यामुळे आता पावसाळा ऋतू आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडे एक वर्षामध्ये 3 ऋतू असतात. कोणते असतात ते? उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे 3 ऋतू असतात. उन्हाळ्यामध्ये खूप ऊन असते, आपल्याला खूप गरम होत असते. पावसाळ्या ऋतूमध्ये खूप पाऊस पडत असतो आणि हिवाळ्या ऋतूमध्ये खूप खूप थंडी वाजत असते, पण त्यावेळी पाऊस पडत नसतो. तर पहा, यावरून काय लक्षात येते? सध्या कोणता ऋतू सुरू आहे? पावसाळा ऋतू सुरू आहे. तर पहा, ऋतूला इंग्लिशमध्ये सीझन असे म्हणतात. सीझन मीन्स ऋतू. उन्हाळा ऋतूला इंग्लिशमध्ये समर सीझन असे म्हणतात. उन्हाळा ऋतूला इंग्लिशमध्ये समर सीझन असे म्हणतात. पावसाळा ऋतूला इंग्लिशमध्ये रेनी सीझन असे म्हणतात. पावसाळा ऋतूला इंग्लिशमध्ये रेनी सीझन असे म्हणतात. हिवाळा ऋतूला इंग्लिशमध्ये मान्सून सीझन असे म्हणतात. हिवाळा ऋतूला इंग्लिशमध्ये मान्सून सीझन असे म्हणतात. तर पहा, एकूण किती ऋतू आहेत? हाऊ मेनी सीझन्स आर देअर? बरोबर, 3 ऋतू आहेत. देअर आर 3 सीझन्स. टेल मी द नेम. त्या ऋतूंची मला नावे सांगा. तर पहा, समर सीझन, रेनी सीझन, मान्सून सीझन. देअर आर 3 सीझन्स. आता रेनी सीझन सुरू आहे, म्हणून आपण रेनी सीझनमधील रेनची पोएम पाहणार आहोत. हे चित्र पहा. या चित्रातील मुले पावसामध्ये काय करत आहेत? छान मजा करत आहेत ना. ही मुले पावसामध्ये आनंदाने भिजत आहेत. काही मुले त्यांनी कागदाच्या होड्या बनवलेल्या आहेत आणि पावसाच्या पाण्यामध्ये त्या होड्या ते सोडत आहेत. पहा, किती छान मजा करत आहेत. आता कोरोनामुळे तुम्ही बाहेर जात नाही आणि जायचंही नाही. कुणीही खेळायला बाहेर जायचे नाही, घरातच खेळायचे. पण कोरोनामुळे आता तुम्ही बाहेर जात नाही. पण जर कोरोना नसता तर तुम्ही पावसाच्या पाण्यामध्ये खूप धमाल केली असती, खूप खेळला असता. किंवा याच्या अगोदर पूर्वीच्या पावसामध्ये सुद्धा तुम्ही काय केलेलं आहात? खेळला आहात. तर तुम्ही पावसाच्या पाण्यामध्ये नेमके काय काय खेळ खेळले असते, काय मजा केली असती, हे तुम्ही तुमच्या आईबाबांना सांगायचे आहे. ओके, आता आपण पोएम पाहूया. आता ही पोएम ॲक्शनसहित कशी म्हणायची हे आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. तो व्हिडिओ पाहून तुम्ही ही पोएम ॲक्शनसहित म्हणण्याची प्रॅक्टिस करायची आहे. ती पोएम ॲक्शनसहित तुम्ही पाठ करायची आहे. तर पहा, आपण आता इथे एक एक ओळीचा अर्थ पाहूया. पहा, रेन, रेन, कम अगेन. रेन, रेन मीन्स पावसा, पावसा. कम अगेन. कम मीन्स ये. अगेन मीन्स पुन्हा, पुन्हा ये. रेन, रेन, कम अगेन. पावसा, पावसा, पुन्हा ये. वी विल प्ले अनादर गेम. वी विल प्ले मीन्स आपण खेळूया. अनादर गेम
अनादर गेम मीन्स दुसरा खेळ. वी विल प्ले अनादर गेम. आपण दुसरा खेळ खेळूया. पहा, तुम्ही उन्हाळ्यामध्ये लपंडाव, पकडापकडी, आंधळी कोशिंबीर, कॅरम असे वेगवेगळे खेळ तुम्ही खेळत असतात. तुम्हाला काय होते, आता त्या खेळांचा कंटाळा येतो. मग तुम्हाला वाटते आता नको हे खेळ, आता आपण दुसरा खेळ खेळूया. तसेच या मुलांना झाले आहे. ते काय पावसाला सांगत आहेत, रेन रेन कम अगेन, पावसा पावसा पुन्हा ये. वी विल प्ले अनादर गेम. आपण दुसरा खेळ खेळूया. मग पहा बरे, आता ते दुसरा कोणता खेळ खेळणार आहेत पाहूया का? कोणता खेळ खेळणार आहेत तर पहा, रेन रेन डू नॉट फेल. रेन मीन्स पाऊस, डू नॉट फेल मीन्स विसरू नको. रेन मीन्स पाऊस, डू नॉट फेल मीन्स विसरू नको. रेन रेन डू नॉट फेल. पावसा पावसा विसरू नकोस. बघा पावसा, तू यायला विसरू नकोस, नाहीतर आम्हाला खेळता येणार नाही. पेपर बोट्स वी विल सेल. पेपर बोट्स मीन्स कागदाच्या होड्या, कागदी होड्या. वी विल सेल. आपण चालवूया. आपण होड्या चालवूया. पावसाच्या पाण्यामध्ये आपण पेपर बोट्स सोडूया, कागदी होड्या सोडूया. बघा, म्हणजे ते कोणता खेळ खेळणार आहेत? बघा, रेन रेन या पोएममधील ही मुले कोणता खेळ खेळणार आहेत तर ते काय करणार आहेत, कागदाची होडी तयार करणार आहेत, पेपर बोट्स तयार करणार आहेत आणि त्या पेपर बोट्स या पावसाच्या पाण्यामध्ये सोडणार आहेत. असा ते खेळ खेळून मजा करणार आहेत. तर पहा, आज तुम्ही देखील काय करायची आहे, अशी पेपर बोट तयार करायची आहे, कागदाची होडी तयार करायची आहे. पण ती होडी घेऊन कुणीही बाहेर खेळायला जायचे नाही. ती तुम्ही होडी तयार करून ठेवायची, ती जपून ठेवायची आणि ज्यावेळी आपली स्कूल सुरू होईल त्यावेळी ती मला दाखवायला आणायची. ओके, आता क्वेश्चन 2 पाहूया. क्वेश्चन 2, लिसन अँड रिपीट. ऐका आणि पुन्हा म्हणा. चला, सगळ्यांनी आता मी हे वर्ड्स स्पेलिंग सहित म्हणून दाखवणार आहेत. मी म्हटल्यावर तुम्ही माझ्या मागून माझे ऐकून पुन्हा तसे म्हणायचे आहे. पहा, COME कम, COME कम. GAME गेम, GAME गेम. SAIL सेल, SAIL सेल. FAIL फेल, FAIL फेल. PAPER पेपर, PAPER पेपर. BOAT बोट, BOAT बोट. कम, गेम, सेल. फेल, पेपर, बोट. पहा, सर्व विद्यार्थ्यांनी हे सगळे वर्ड्स तुमच्या नोटबुकमध्ये लिहायचे आहेत. लिहिताना ते योग्य आकारात, योग्य रेघांमध्ये लिहायचे आहेत आणि स्पेलिंग म्हणत म्हणत हे वर्ड्स तुम्ही लिहायचे आहेत. लिहून झाल्यावर हे वर्ड्स तुम्ही 5 वेळा वाचायचे आहेत आणि ही पोएम रेन रेन कम अगेन ही पोएम तुम्ही ॲक्शनसहित पाठ करायची आहे. थँक यू स्टुडंट्स.